नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाची खीर म्हणजेच मुगाचं कढण. चला, आता हे आम्ही निवडून घेतलेले 1 वाटी मुगाची डाळ आहे. पातेलं गरम करत ठेवलं होतं आणि आता ही मुगाची डाळ आम्ही या पातेल्यामध्ये आता ओतली आहे. आणि आता आपण गॅस मंद करायचा, स्लो करायचा आणि आता ही मुगाची डाळ आपण चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची सर्व बाजूनी. आज हे मुगाचं कढण बनवण्याचं मुख्य कारण काय आहे तर आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त घरोघरी मुगाचं कढण, त्याचबरोबर साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा वेगवेगळे असे उपवासाचे पदार्थ केले जातात. तर आम्ही आज मुगाचं कढण म्हणजेच उपवासाला मुगाचं कढण म्हणजेच मुगाची खीर आम्ही या ठिकाणी आज बनवून आपल्याला दाखवणार आहोत. कोकणात मुगाचं कढणच जास्तीत जास्त बनवलं जातं. उपवासाला खिचडी वगैरे बनवतात साबुदाण्याची, पण जास्त करून मुगाचं कढण बनवतात. आता ही मुगाची डाळ जेव्हा आपण पातेल्यामध्ये भाजत असतो म्हणजे परतत असतो चमच्याच्या साहाय्याने, तेव्हा याचा सुगंध असा येतो. म्हणजे मुगाची डाळ भाजल्याचा वास, सुगंध आपल्याला येतो. आणि याचा कलर जरा बदलायला न देता आपल्याला ही गरम करायची आहे म्हणजे भाजायची आहे. या मुगाच्या डाळीचा सुगंध खूपच छान येत आहे. याचा अर्थ या ठिकाणी ही मुगाची डाळ चांगल्या प्रकारे भाजून झाली आहे. आता आपण यामध्ये पाणी ओतूया. 1 ग्लास पाणी आम्ही यामध्ये ओतत आहोत. आणि आता हे ढवळून झाल्यानंतर, आता ही बघा, हे ढवळून झाल्यानंतर ही मुगाच्या डाळीच्या वरती जे पाणी येतं ना, ते पाणी फेकून द्यायचं असतं. हे पाणी फेकून दिल्यावर आपल्याला ही मुगाची डाळ दाखवतो. आता हे मुगाच्या डाळीचं पाणी काढून घेऊया. संपूर्ण पाणी आम्ही या मुगाच्या डाळीचं या दुसऱ्या टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. ही पाहू शकता, चांगली अशी स्वच्छ धुतली गेलेली आहे. आता यामध्ये आम्ही दुसऱ्या गॅसवरती हे पाणी गरम करत ठेवलं होतं. हे उकळलेलं पाणी जे आहे ते आपल्याला या टोपामध्ये ओतायचं आहे. आता गरम पाणी या टोपामध्ये ओतून झालेलं आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने पुन्हा ढवळून घ्यायचं. ढवळायचं नाही, शिजत ठेवायचे. आता ही शिजत ठेवली आहे. आता आपण हा बघा, ह्या कढण शिजवत असताना जो काही फेस येईल ना डाळीवरती, तो आपल्याला काढून टाकून द्यायचा आहे. चला, टाकून दिला आहे. अशा प्रकारे हा टाकून दिल्यानंतर आपली ही मुगाची डाळ शिजायला ठेवायची. आता ही डाळ शिजेपर्यंत आपण एक काम करूया. या ठिकाणी हे खोबऱ्याची ही वाटी आहे. एवढी वाटी खोबरं मस्तपैकी किसायचं आणि मग हे किसलेलं खोबरं जे आहे या डाळीमध्ये म्हणजे या मुगाच्या कढणमध्ये आम्ही वापरणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही काही वेळासाठी ही डाळ शिजत ठेवली होती. आपण आता ही पाहू शकता, ही पहा डाळ किती चांगली मेणली आहे, शिजली आहे, जवळून दाखवली आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला ही मुगाचं कढण बनवण्यासाठी डाळ शिजवून घ्यायची आहे. हे पहा, आता ही 1 वाटी किसून घेतलेलं खोबरं या बाजूच्या मिक्सर मध्ये आपल्याला ऍड करायचं आहे. मिक्सर मध्ये टाकून मिक्सरला चांगलं असं फिरवून आणायचं, बारीक करायचं. आणि यामध्ये थोडीशी वेलची टाकायची, थोडंसं पाणी ऍड करायचं आणि आता यावरती झाकण ठेवायचं. मिक्सरला लावून हे खोबरं आणलेलं आहे. अशा प्रकारे हे मिक्सरला लावून खोबरं चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं. आणि बाजूच्या वाटीमध्ये आम्ही पाऊण वाटी साखर घेतली आहे. आता ही साखर या मुगाच्या डाळीमध्ये टाकायची आहे. शिजलेली आहे आता ही मुगाची डाळ. आता यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं जे बारीक केलेलं या टोपामध्ये ऍड करून आता आम्ही चांगली ढवळून घेत आहोत. आणि थोडंसं पाणी आपण पुन्हा त्या मिक्सरच्या भांड्यात टाकून तेच पाणी आपल्याला या टोपात ऍड करायचं आहे. आता आपण थोडंसं पाणी अगेन यामध्ये ऍड करायचं आहे. मुगाच्या खिरीला म्हणजेच मुगाचं कढण जे आम्ही बनवलं आहे त्याला उकळी आली आहे. आता यामध्ये सुकामेवा ऍड करत आहोत. सुकामेवा ऍड केलेला आहे. गॅस फ्लेम थोडंसं स्लो करून घ्यायची आणि एक उकळी यायला द्यायची आहे आपण. आता हे मुगाचं कढण चांगलं असं ढवळून झालेलं पण आहे आणि तयार झाली आहे. आता आपण ही आता एका काचेच्या वाटीमध्ये काढून घेऊया आणि गॅस बंद केला तरी चालेल.
चला गॅस बंद केलेला आहे. चला मुगाचा कडाण तयार झालेला आहे. आता आपण हे उपवासाला खाण्यासाठी बनवलेलं आहे. तर आज आषाढी एकादशी असल्या कारणामुळे हे मुगाचं कढाण आपण आज पिऊ शकतो आणि त्याचा आस्वाद घेऊ शकतो. पण आषाढी एकादशी आहे त्यामुळे आपण थोडंसंच अल्पाहारच घ्यायचा आहे. आता हे मुगाचं कढाण आपण एका म्हणजे काचेच्या वाटीमध्ये काढून घेऊया. चला काचेच्या वाटीमध्ये मुगाचं कढाण काढून घेत आहोत. वाव, खूप सुंदर हे असं मुगाचं कढाण आषाढी एकादशी निमित्त आम्ही आज बनवलं आहे. तर आपल्याला सुद्धा हे मुगाचं कढाण बनवायचं असेल तर अशा प्रकारे आपण बनवू शकता. कोकणामध्ये साधारणतः मुगाचं कढाण अशाच पद्धतीने बनवतात, किसलेलं खोबरं वगैरे टाकून. तर दुसऱ्या बाउलमध्ये सुद्धा आपण हे काढून घेत आहोत, कारण का जर आपल्याला अजून खावंसं वाटलं तर आपण अजून सुद्धा खाऊ शकतो. अशा प्रकारे आम्ही हे मुगाचं कढाण बनवलेलं आहे. आपल्याला मी जवळून दाखवतो. ही एक प्रकारे मुगाच्या डाळीची आम्ही खीरच बनवली आहे. पण कोकणातली लोक ह्या खिरीलाच, मुगाच्या खिरीलाच आम्ही मुगाचं कढाण असं बोलतो. हे साधारणतः हे मुगाचं कढाण जे आहे ते उपवासाला आम्ही बनवतो. आणि आज निमित्त असं आहे की आज आषाढी एकादशी आहे आणि आज आषाढी एकादशी निमित्त सकाळी सकाळी आम्ही जरा मुगाचं कढाणच बनवलं आहे ना. मुगाचं कढाण बनवलेल्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल ना तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. तर मुगाचं कढाण खाण्यासाठी सज्ज आहे. आता यावर जराशी तुपाची धार आपण टाकायची आहे. तर हे पहा, आहे की नाही सुंदर. चला आता आपल्याला जर हे मुगाचं कढाण आवडलं असेल ना तर नक्की घरी करून पहा. आणि आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.